नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल यूनिवर्सिटी. यहाँ पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. समाजातील गरजू आणि निराधार घटकांच्या मदतीसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या विलेपार्ले येथील कोकण कट्टा या सेवाभावी संस्थेनं माणुसकीचा अनोखा उपक्रम राबवत साई आधार संस्थेला जीवनावश्यक वस्तूंची मोठी मदत केली. विलेपार्ले येथील कोकण कट्टाच्या वतीनं साई आधार या निराधारांचा आधार बनलेल्या संस्थेला तब्बल 2000 किलो तांदूळ, 200 किलो डाळ तसंच मुलांसाठी बिस्किटे, फरसाण, केक, वॉटर बॉटल आणि उत्तम दर्जाची पेनं यांचं वितरण करण्यात आलं. या उपक्रमाला विलेपार्ले येथील श्री स्वामी समर्थ मठाचे विशेष सहकार्य लाभलं. साई आधारच्या निवासस्थानी जाऊन ही मदत सुपूर्द करण्यात आली. यावेळी कोकण कट्टा संस्थापक अजितदादा पितळे, दादा गावडे, सुजित कदम, प्रभाकर फणसेकर, जयेश बंदरकर, सचिन दिवाळे, राजू चव्हाण, आत्माराम डिके यांच्यासह संस्थेच्या सदस्यांनी सेवा कार्यात सहभाग घेतला. यावेळी केवळ धान्य वाटप न करता मुलांशी संवाद साधत त्यांना खाऊ व आवश्यक साहित्य देण्यात आलं. या उपक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद उपस्थितांच्या मनाला स्पर्शून गेला. त्यांच्या आनंदाला जणू सागराचे रूप प्राप्त झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. कोकण कट्टाच्या वतीनं भविष्यात ग्राम संवर्धन, पेण आणि मोखाडा येथील सह्याद्री संस्था यांनाही धान्य व अन्य मदतीचं साहित्य देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. नमस्कार. आज आपण साई आधार या संस्थेकडे आलेलो आहोत. आपण कोकण कट्ट्यातर्फे प्रतिवर्षी एक माणुसकीची भिक्षा फेरी हा उपक्रम राबवतो आणि प्रचंड लोक जे आपल्याला या गोष्टीसाठी अतिशय सगळ्या तऱ्हेने मदत करत असतात. काही लोक आर्थिक मदत करतात तर काही अन्नधान्य रूपात जे करतात त्या सर्वांचे मनापासून आभार. कारण तुमच्या त्या दातृत्वामुळेच आपण आज इथपर्यंत येऊ शकतो. आणि यंदाचं हे 10वं वर्ष आहे. तुम्ही पाहू शकाल 10व्या वर्षी सुद्धा आपण अगदी सातत्याने हा उपक्रम राबवत आहोत. आणि याच्यासाठी आपला श्री स्वामी समर्थ मठ विलेपार्ले पूर्व यांचं मोठं योगदान असतं. कारण त्यांच्या इकडे आपण त्या आपले बॅनर लावून आपण लोकांपर्यंत पोहोचतो आणि शेकडो लोक ह्या आपल्या उपक्रमात सामील होतात. आणि त्यामुळेच आपण आज या इथे 2000 किलो तांदूळ आणि 200 ते 300 किलो आपण डाळ देत आहोत. हे फक्त तुमच्यामुळेच शक्य आहे. आणि सातत्याने हे राहण्यासाठी पुढच्या वर्षी सुद्धा असाच हा उपक्रमाला आपण मदत कराल ही आम्हाला आशा बाळगतो. आणि श्री स्वामी समर्थ आणि या सेवेत जे जे सामील झाले त्यांना मनापासून आभार. आणि आपण जिथे आलो आहोत या साई आधार संस्थेचे जे मुख्य आहेत ते आहेत विशाल परुळेकर साहेब. तर त्यांच्या आज इथे कमी मुलं आहेत कारण काही मुलं सुट्टी पडल्यामुळे एका कॅम्पला गेले त्या सुट्टीच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यामुळे आज फक्त 10-8 जण आहेत. बाकी जे 40 लोक जे मुलं आहेत ती नाशिकला एका कॅम्पसाठी गेलेलं आहे. असो तर विशाल परुळेकर सांगेल की ज्यांनी आम्हाला आपल्या मार्फतच म्हणावं लागेल. कारण आपल्यामुळेच हे आम्हाला सगळं कोण देत आहे. कारण तुमच्यावर जेवढा विश्वास आहे तेवढाच लोकांनी आमच्यावर ठेवून हे कार्य सिद्धीस नेण्यासाठी आणि आमचा संकल्प पूर्ण करण्यासाठी ही मदत केलेली आहे. तर विशाल साहेब मी तुम्हाला विनंती करतो की त्या सर्वांचे आभार तुम्ही मानले तर जरा आम्हाला बरं वाटेल. नमस्कार, जय हरी, श्री स्वामी समर्थ. आपण पाहत आहे प्रतिवर्षीप्रमाणे गेली 10 वर्ष सातत्याने माणुसकीची भिक्षा फेरी कोकण कट्ट्याची आणि ह्या फेरीमधून जमा झालेलं जवळपास हे 2000 किलो धान्य जे ह्या लहान बालकांच्या जेवणासाठी रोज वापरलं जाणार आहे. सध्या आपण बघतोय जग बदलतंय, माणूस माणसापासून लांब होतोय, भाऊ भावाला ओळखत नाही. आणि अशा वेळी कोकणचे सर्व सहकारी दादा काका ह्या मुलांच्या मागे उभे राहिले आणि जवळपास वर्षभराचं हे धान्य त्यांनी जमा केलेलं आहे. मी खरं म्हणजे निशब्द आहे, टाकून आले. कारण रोजचा घास मिळवताना काय करावं लागतं हे मी पाहिलेलं आहे. अगदी सहजपणे पुढचं 1 वर्ष ह्या मुलांना जेवण मिळणार आहे त्या भिक्षा फेरीमुळे.
मी स्वामींना विनंती करतो की सर्वांना उत्तम स्वास्थ्य समृद्धी मिळू दे, तुमचं सर्वांचं हे प्रेम असंच कायम राहू दे आणि जगावरती आलेले हे महागाईचं संकट, बेरोजगारीचं संकट लांब निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. जी स्वामी समर्थ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खनिज वाहतुकीवरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. कुडाळ तालुक्यातील झाराप रेल्वे स्थानकावरून होणाऱ्या मायनिंग वाहतुकीवरती माजी आमदार वैभव नाईक यांनी मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. झाराप रेल्वे स्टेशनवर सध्या सुरू असलेल्या मायनिंगचा काळाबाजार हा काही मायनिंग माफियाकडून चालवला जात असल्याचा थेट आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. हे मायनिंग अधिकृत नसून नाडाळी MIDC मधून आणलेलं खनिज असल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. पाहूयात. झाराप रेल्वे स्टेशन येथे सध्या मायनिंगचा स्टॉक काही मायनिंग माफियाने मांडलेला आहे आणि ही मायनिंग खरं तर आज सर्वपक्षीय लोकांनी जी आडारी MIDCतनं चोरून मायनिंग काढलेली आहे तो आहे असं माझं म्हणणं आहे. खरं तर रेल्वे प्रशासन आणि महसूल विभाग ह्याकडे पूर्णपणे डोळेझाक करत आहे. जी मायनिंगची वाहतूक आता झाराप स्टेशनवरून होते त्याचे कुठलेही पास नाहीत असं तिथल्या नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे आणि मी महसूल विभागाकडे आणि रेल्वे प्रशासनाकडे सुद्धा आपल्या माध्यमातून तक्रार करणार आहे. कारण हे पास नसताना ही मायनिंगची लूटमार होत आहे, शासनाची फसवणूक होत आहे आणि माझं म्हणणं आहे की काही पास हे काही ठिकाणच्या मायनिंगचे असतात परंतु माल हा सगळा आडाळी MIDCचा आहे आणि त्यांच्या पाठीशी कोण आहेत याचं प्रशासनाने शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर दंड आकारला पाहिजे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांची नाळ जुळवणारा तिलारी घाट दळणवळण आणि पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत जवळचा मार्ग म्हणून वापरला जातो. वाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक घाट म्हणून गतवर्षी हा घाट अवजड वाहतुकीसाठी कोल्हापूर बांधकाम विभागानं बंद ठेवला होता. त्यानंतर मलमपट्टी करून धोकादायक ठिकाणी दुरुस्त करून हा घाट वाहतुकीसाठी सुरू केला. मात्र कोकण साधनं या घाट रस्त्याचा स्पॉट पंचनामा केला तेव्हा लक्षात आलं की हा घाट रस्त्यात नव्यानं डांबरीकरण केलं असलं तरी संरक्षक कटडे, दरडी, दिशादर्शक फलक, तीव्र उतारावरील अपघात पळण्यामुळे हा घाट रस्ता धोकादायक आहे. कोल्हापूर बांधकाम विभागानं याकडे लक्ष देऊन सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता वाहनचालक व स्थानिकांकडून केली जाते आहे. पाहूयात. दररोज शेकडो मालवाहू, प्रवासी तसंच खाजगी वाहनं या घाटमार्गाचा वापर करीत असतात. मात्र तीव्र उतार, अरुंद रस्ता, यू आकाराची धोकादायक वळणं आणि अपुरी सुरक्षा व्यवस्था यामुळे हा घाट वाहन चालकांसाठी धोक्याचा ठरत असून घाटातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. तिलारी घाटाची भौगोलिक रचना अत्यंत आव्हानात्मक आहे. घाटात अनेक ठिकाणी तीव्र उतार असून सलग यू आकाराची वळणं आहेत. त्यामुळे विशेषतः बाहेरील राज्यातील तसंच प्रथमच या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना घाटाचा योग्य अंदाज येत नाही. याच कारणामुळे गेल्या काही वर्षात घाटात अनेक लहान मोठे अपघात घडले असून काही अपघातांमध्ये जीवितहानीही झाली आहे. घाटातील जयकर पॉइंट हा भाग सर्वाधिक धोकादायक म्हणून ओळखला जातो. येथे तीव्र वळणासोबत खोल दरी असल्यानं वाहन चालकांना विशेष काळजी घ्यावी लागते. मात्र या ठिकाणचा संरक्षक कठडाच कोसळलेल्या अवस्थेत असून त्यामुळे अपघाताचा धोका आणखीन वाढला आहे. सातारा येथे काही दिवसापूर्वी आंबेनळी जो घाट आहे या घाटामध्ये एक कार पडून 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याच पार्श्वभूमीवर कोकणसाद लाईव्ह जे आहे या कोकणसाद लाईव्हने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जेवढे घाट आहेत हे घाट सुरक्षेच्या दृष्टीने वाहतुकीस योग्य आहे की नाही यांचा स्पॉट पंचनामा करण्यास हाती घेतलेला आहे. आज आपण आहोत दोडामात तालुका आणि चंदगड तालुक्यातील जो जोडणारा जो घाट माता आहे तिलारी घाट या घाटामध्ये आपण आज आहोत. आपण पाहू शकताय हा जो घाट आहे हा जयकर पॉईंट आहे आणि या जयकर पॉईंटवर अनेक अपघात झालेले आहेत आणि हे अपघात एवढे झालेत की या ठिकाणी अनेक जणांचे बळी देखील गेलेले आहेत आणि हे जे तीव्र उताराचं वळण आहे ह्या वळणावरती अनेक गाड्या ह्या दरीत गेलेल्या आहेत. आपण पाहू शकता आत्ता आपण खाली जाऊन अनेक फोटो व्हिज्युअल्स घेतलेले आहेत. तिथे खाली टेम्पो आहे, दुचाकी आहेत, अनेक गाड्या ज्या आहेत या ठिकाणी खाली अजूनही आहे, सडतायत तिथे, कोणी काढू शकलं नाही एवढं हे दरी आहे. आणि हा जो एवढा मोठा घाट जो आहे आणि हे तीव्र उताराचं वळण आहे हा जयकर पॉईंट ह्याला म्हटलं जातं आणि ह्याच जयकर पॉईंटवरती अनेक अपघात झालेले आहेत. अनेक मोठे ट्रक, डंपर किंवा ह्या वळणावर इथून अडकतात आणि या ठिकाणची वाहतूक आहे ही पूर्णपणे विस्कळीत होते.
पूर्णपणे थांबवली जाते. जोपर्यंत क्रेन येऊन या इथले वाहने हटवली जात नाही तोपर्यंत हा रस्ता वाहतुकी सुरळीत होत नाही. आपण ह्या पूर्ण घाटाची पाहणी केलेली आहे. अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या शक्यता आहेत. संरक्षक कटडे जे आहेत हे पूर्णपणे कुचकामी म्हटलं तर वावगं ठरू नये अशा प्रकारचे हे संरक्षक कटडे कधी ढासळतील, कधी काय कोणता अपघात होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कोल्हापूर बांधकाम विभाग यांनी ह्या घाटाकडे पूर्णपणे जातीनिशी लक्ष घालून हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने वाहतुकीसाठी योग्य करावा असं इथल्या वाहन चालक किंवा स्थानिकांचं म्हणणं आहे. आपण सुरुवातीपासून घाटाच्या पायथ्यापासून वरपर्यंत आपण पाहणी केली. जर वरचा घाटमाथ्याचा जो पट्टा आहे आणि तिथून घाट प्रारंभ होतो, या घाटाच्या सुरुवातीला दिशादर्शक किंवा घाट प्रारंभ होतो अशा प्रकारचे कोणतेही फलक या ठिकाणी लावलेले नाहीत. त्यामुळे वाहन चालकांना अनेक गैरसोयींना सामोरं जावं लागतं. घाट आहे की रेग्युलर वाहतूक करणारा रस्ता आहे हे लोकांना कितल्या वाहन चालकांना कळत नाही. त्यामुळे कोल्हापूर बांधकाम विभाग आहे ह्यांनी पूर्णपणे या घाटात लक्ष घालून अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याची शक्यता आहेत किंवा संरक्षक कटडे आहेत हे दुरुस्ती करून हा घाट सुरळीत करावा वाहतुकीसाठी अशा अनेक मागण्या लोकांकडून केल्या जात आहेत. सर्वसामान्यांच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री लागली आहे. देशात घरगुती LPG गॅस सिलेंडरच्या दरांमध्ये पुन्हा एकदा मोठी वाढ करण्यात आली आहे. नेहमी वापरल्या जाणाऱ्या 14.2 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरची किंमत आता 29 रुपयांनी वाढली आहे. हे नवीन दर 7 जूनपासून देशभरात लागू झाले आहेत. या दरवाढीमुळे देशाची राजधानी दिल्लीमध्ये आता घरगुती गॅस सिलेंडर 913 रुपयांऐवजी 942 रुपयांना मिळणार आहे. विशेष म्हणजे गेल्या 3 महिन्यातील ही दुसरी दरवाढ आहे. यापूर्वी मार्च महिन्यात गॅसचे दर वाढले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 926 रुपये असणारा सिलेंडर आता 955 रुपये झाला आहे. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या आणि गॅसच्या किमती सतत वाढत असल्यानं सरकारी कंपन्यांवर ताण पडत आहे. याच कारणामुळे केवळ LPG सिलेंडरच नाही तर पेट्रोल, डिझेल आणि CNGचे दरही गगनाला भिडले आहेत. जागतिक सायकल दिनाचं औचित्य साधून भारत सरकारच्या फिट इंडिया मिशन अंतर्गत राबवण्यात येणारे संडे ऑन सायकल अभियानाला रत्नागिरीत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. पाहूयात. भारत माता की जय. बड़ा भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे.
पर्यटनाला चालना देण्यासाठी समुद्रात कृत्रिम स्ट्रक्चर बुडवल्यानं प्रवाळ वाढण्यास मदत होईल. तसंच सर्व पर्यटकांना समुद्राखालचं वैभव पाहता यावयासाठी MTDCतर्फे अंडरग्राऊंड सबमरीन बुक केली आहे, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. निश्चितपणे चालना मिळेल, परंतु ही इकोसिस्टीम आहे. इकोसिस्टीम डेव्हलप व्हायला काही वेळ जायला लागतो. त्याच्यामुळे गुलदार नौका बुडवल्यानंतर मासे त्याला आपलं घर बनवतात आणि तसं घर बनवल्यानंतर ज्यावेळेला स्कुबा डायव्हिंग त्या भागामध्ये होईल त्यावेळेला माशांच्या वेगवेगळ्या प्रजाती या लोकांना बघायला मिळतील. आणि त्याच्याचबरोबर ज्यावेळेला प्रवाळ वाढत असतात त्यांना काही आधारसुद्धा लागतो. अनेक ठिकाणी चौकोनी कॉन्क्रीटच्या पोकळ असे ब्लॉक्स तयार केले जातात आणि ते समुद्रामध्ये सोडले जातात आणि त्या ठिकाणी प्रवाळ वाढतात. आता असं एक स्ट्रक्चर मिळालेलं आहे, त्याच्यावर सुद्धा प्रवाळ वाढेल अशी मी अपेक्षा करतो. शेवटी ही असलेली प्रवाळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक खजिना आहे आणि तो खजिन्याचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीने. आणि त्याच्याचबरोबर प्रत्येकाला स्कुबा डायव्हिंग करता येतं असं नाही. लहान मुलं असतात, वृद्ध लोक असतात, हे स्कुबा डायव्हिंग करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना ती सर्व समुद्राखालचं वैभव बघता यावं म्हणून हे अंडरग्राऊंड सबमरीन ही सुद्धा MTDCने बुक केलेली आहे. ती सुद्धा लवकरच येईल. अमेरिकेतून ही खरेदी करण्याच्या संदर्भातल्या चर्चा चालू आहेत. तसं झालं तर हे संपूर्ण खजिना हा पर्यटकांना खुला होईल आणि असं करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य ठरेल. खरं तर सावंतवाडी बस स्थानकासमोरील रस्त्यावर झालेल्या एका विचित्र अपघातात एक पादचारी युवक गंभीर जखमी झाला आहे. शिवशाही बसनं धडक दिल्यानं हा अपघात घडला. उल्हास सुरेश कोरगावकर असं या अपघातात जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. सावंतवाडी बस स्थानकातील मेकॅनिक चालक संदेश अकेलकर हे रात्री 10:30 वाजताच्या सुमारास शिवशाही बस दुरुस्तीनंतर ट्रायल करण्यासाठी शहरात घेऊन जात होते. बस आगारातून बाहेर पडून मुख्य रस्त्यावर स्टँड समोर टर्न मारत असताना तेथून जाणारे पादचारी उल्हास कोरगावकर यांना या बसच्या पाठीमागील बाजूची जोरदार धडक बसली. या धडकेमुळे कोरगावकर हे रस्त्यावर कोसळल्यानं त्यांच्या शरीराला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी आगारातील कर्मचाऱ्यांच्या मदतीनं त्यांना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघात प्रकरणी जखमी उल्हास कोरगावकर यांच्या आईनं सावंतवाडी पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दिली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मेकॅनिक चालक संदेश अकेलकर याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सावंतवाडी पोलीस करत आहेत. मडुरा इथं स्ट्रीट लाईटच्या पोलवर बल्ब लावण्यासाठी चढलेल्या सागर केरकर यांचा शॉक लागून अपघात झाला. या त्यांची उजवी बाजू कमकुवत झाली असून घरातील एकमेव कमावता अंथरुणावरती खळल्यानं तसंच पोलीस पाटील स्थानिक प्रशासन दखल घेत नसल्यानं दाद मागायची कोणाकडे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आजारी आई वडील लहान मुलं पदरात असल्यानं जीवाचं बरवाईट करण्याची मानसिकता त्यांची व पत्नी सेजल केरकरीची झाली होती. याचे वृत्तांकन कोकणसातच्या माध्यमातून करण्यात आल्यानंतर स्वतः पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यांची दखल घेत त्या कुटुंबाचं पालकत्व स्वीकारलं आहे. पाहूयात. पालकमंत्री नितेश राणेंनी त्या कुटुंबाशी संपर्क करून विचारपूस करत मदतीचा शब्द त्यांना देत आधार दिल्यानं केरकर कुटुंबाला मोठा धीर मिळाला आहे. कोकणसात लाईव्हची बातमी प्रसिद्ध होताच पालकमंत्री राणे यांनी त्यांची दखल घेतली. यानंतर थेट केरकर कुटुंबाशी संपर्क करत त्यांची परिस्थिती जाणून घेऊन त्यांना धीर दिला. त्यांना जितका खर्च हॉस्पिटलसाठी झालाय तितकी मदत मुख्यमंत्री सहायता निधीमधून करून देण्यास सोमवारी त्यांना बोलावून घेतलाय. पुढील उपचारांसाठी अधिकची मदत करण्यासाठी कार्यवाही तात्काळ करण्यात येणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी फोनवरून स्वतः संपर्क करून त्या कुटुंबाची विचारपूस करत त्यांना धीर दिला. त्यांना मदतीचा शब्द देत आपण पाठीशी असल्याचं सांगितलंय. त्यामुळे खचलेल्या केरकर कुटुंबाला आधार मिळाला असून याबद्दल केरकर कुटुंबानं मंत्री नितेश राणे यांचे आभार व्यक्त केले आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाइनचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह. धन्यवाद.